प्रश्न पहिला, अर्थपूर्ण मालिका बनवण्यासाठी रिकाम्या जागी येणारा योग्य पर्याय निवडा. अशी एक आपल्याकडे सिरीज दिलेली असते. त्यामध्ये आपल्याला यापैकी कुठला पर्याय बसेल तो आपल्याला बघायचा आहे. जसं की आता इथे बघा, जसं की आपण म्हटलं होतं की 10 ते 15 सेकंदामध्ये आपल्याला उत्तर काढायचे. तर कसं काढायचं हे बघा, या प्रश्नामध्ये जे आहे, या प्रश्नामध्येच आपलं उत्तर आहे. आता इथे बघा काय, पी आणि टी. ओके, इथं टी आहे तर याच्या बाजूला पी असायला पाहिजे, बरोबर. जसं की टीच्या बाजूला पी आहे, तसंच इथं बघा एसच्या बाजूला आर आहे, एसच्या बाजूला आर. ओके, इथं टी आहे, टीच्या बाजूला क्यू आहे, टीच्या बाजूला. आता इथे बघा टीच्या बाजूला क्यू, इथे आरच्या बाजूला काय, यस आहे, आरच्या बाजूला यस. ओके, तर एक सिरीज बनली. आता बघा RSPTQ. ओके, RSPTQ, RSPTQ, RSPTQ. ओके, बरोबर बसलं. तर आपल्याकडे उत्तर काय असणार आहे, SQPRQ. SQPRQ नाही, SQPRQ आलं. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2 आलेला आहे. चल पुढचा प्रश्न बघा. प्रश्न दुसरा, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत फिजिक्स हे XSRKHHB असे लिहिले जाते. त्या सांकेतिक भाषेत हिस्ट्रीला कसे लिहिले जाईल. ओके, आता इथे बघा फिजिक्स लिहिलेलं आहे. फिजिक्स लिहून घ्या अगोदर, PHYSICS. ओके, त्यानंतर इथे बघा XSR KHHB. ओके, आता इथे बघा कुठे ना कुठे आपल्याला काय पाहायला भेटतं की याच्या विरुद्ध जे आहेत ना, विरुद्ध, जसं की आपल्याला तिथे बघा, मी एक तुम्हाला शृंखला सांगतो. ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ. हे जसे विरुद्ध येणारे शब्द, विरुद्ध येणारे जे अक्षर आहेत ना, तर ते इथे घेतलेले आहेत त्यांनी. ओके, हे तुम्हाला पाठ करायचे. हे आणि ABCD याचे नंबरिंग 1 2 3 4. ओके, नंबर प्रमाणे याची जी किंमत आहे ती किंमत, ह्या दोन गोष्टी तुम्ही जर पाठ करून ठेवला तर तुम्हाला असे प्रश्न शोधायला एकदम सोपं जाईल, लगेच तुमच्या लक्षात येईल. जसं की इथे बघा, आता कुठे ना कुठे आयच्या अपोजिट काय आहे, आर आहे. ओके, एचच्या अपोजिट काय, एस आहे. वायच्या अपोजिट बी आहे. पीच्या अपोजिट काय आहे, के आहे. ओके, म्हणून आपल्याला लगेच कळतं की हे जे वर्ड आहेत ते अपोजिट आहेत. पण कसे आहेत, ह्याला जे आहे ते अगोदर काय केले त्यांनी, इंग्रजी वर्णमालेनुसार लावले. ओके, आता कसं लावले बघा, इथे बघा, परत एकदा लिहून घेऊ आपण. PHYSICS. ओके, तर इथे बघा, पहिले सगळ्यात अगोदर काय येईल, सी येईल. ABCDEFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ. ओके, हे झालं कशाला, इंग्रजी वर्णमालेप्रमाणे, बरोबर. आता याच्या अपोजिट काय येईल, सीच्या अपोजिट काय येईल, एक्स. ओके, आलं. एचच्या अपोजिट काय येईल, एस. आयच्या अपोजिट काय येईल, आर. पीच्या अपोजिट काय येईल, के. एसच्या अपोजिट एच. एसच्या अपोजिट एच. वायच्या अपोजिट बी. आलं इथं, हे बघा, XSRKHHB. तसंच आता हिस्ट्रीच्या अपोजिट काय येईल आपल्याला, अगोदर हिस्ट्रीला आपल्याला वर्णमालेप्रमाणे लावायला लागेल, HISTORY, हिस्ट्री. ओके, आता याला आपण इंग्रजी वर्णमालेप्रमाणे लावू. ABCDEFGHI JKLMNOPQRSTUVWXYZ. ओके, आता याला एचच्या विरुद्ध, एचच्या अपोजिट काय असणार आहे, इथे बघा, एचच्या अपोजिट एस. आता मला पाठ आहे म्हणून मी डायरेक्टली लिहिते, पण तुम्हाला हे पाठ करून ठेवायचे. आयच्या अपोजिट काय, आर. ओच्या अपोजिट काय, एल. आरच्या अपोजिट आर, सॉरी आय. एसला एच. टीला काय येतं, टीला इथे बघा काय येतं, जी. वायला परत बी. बघा, SRLIHGB. SR
SRLHIGB SRLIHGB. ओके, पर्याय क्रमांक 4 आला. ओके, तर त्यावरून तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, तुम्हाला ही जी किंमत आहे ही किंमत आणि तुम्हाला हे अपोजिट वर्ड या दोन्ही गोष्टी तुम्हाला पाठ असल्या पाहिजे. ओके, तर हे तुम्हाला पाठ करण्याची काय ट्रिक आहे ते मी तुम्हाला सांगतो. जी ट्रिक जी आहे ती जर तुम्ही लक्षात घेतली किंवा ट्रिक जर तुम्हाला सांगितली तर तुम्हाला हे कधीच विसरणार नाही, कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहील. जर तसं पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला ट्रिक्स सहित फक्त एवढ्याचाच एक व्हिडिओ तयार करेल, हे आणि हे पाठ करण्यासाठीचा. ओके, यासाठीची एक जबरदस्त ट्रिक आहे अजून एक, त्याचा मी व्हिडिओ बनवून टाकेल. चला पुढचा प्रश्न बघा. जसं की एक्झाम्पल मध्ये मी सांगतो, याच्यामध्ये आता समजा इथे काय IR, तर IR साठी काय आहे आपल्याकडे इंडियन. ओके, आर रेल्वे. ओके, आहे ट्रिक इंडियन रेल्वे. लक्षात ठेवायला काय जातं, एकदम सोपं जातं. बरोबर, जेव्हा पण I येईल तेव्हा रेल्वे, इंडियन रेल्वे. जसं की टी कुठे आहे, इथं आहे. टी इथं आहे, जी इथं आहे, तर आपण काय करणार, टार्गेट TARGET असं लक्षात घेऊ. टी आणि जी अशी ट्रिक आहे. बरोबर, तर असा पूर्णला पूर्ण हे जे अक्षर आहेत आपले, पूर्णला पूर्ण वर्णमालिका आहे, त्याच्याप्रमाणे आपण ट्रिक बनवू. चला पुढचा प्रश्न बघा. दिलेल्या मालिकेतील प्रश्नचिन्हाची जागा घेऊ शकणारा पर्याय निवडा. प्रश्नचिन्हाची जागा घेऊ शकणारा पर्याय. आता बघा, इथे जे आहे तुम्हाला प्रश्न बघितल्या एक गोष्ट लक्षात येईल. इथे काय 2, इथे काय 4, इथे काय 8, इथे काय 16. ऑब्विसली इथेच काय येईल 32. हा तर झाला आपला पर्याय. इथे झाली आपली पहिली स्टेप. ओके, आता इथे बघा काय डी आहे, इथे जी आहे, इथे जे आहे, इथे एम आहे. म्हणजे काय झालं, DEFGHIJKLMNOP. म्हणजे प्रत्येक अक्षर जे आहे आपलं +2 नी वाढत आहे. बरोबर, त्याच्यानंतर इथे बघा BCDEFGHIJK, इथे पण 2 ने वाढत. म्हणजे याचा अर्थ की प्रत्येक ह्याच्यामध्ये 2 ने अक्षर वाढत आहे. मग आपण डायरेक्ट काय करू, इथून इथे रेफरन्स घेऊ. एम च्या नंतर काय, एम NOP, KIJK, LMN, J KLM, U VWX, म्हणजे PNMX32. PN नाही आलं. पर्याय क्रमांक 4. इथे बघा, खालील प्रश्नांत दिलेल्या मालिकेतील गहाळ संख्या निवडा. गहाळ संख्या आता कशी निवडायची ते बघा. इथे काय 900 नंतर काय आहे 450, नंतर काय 90, नंतर काय 45, नंतर काय 9. कुठे ना कुठे इथे डिवायडेड बाय 2 आहे. बरोबर, कारण 450च्या हाफ आहे 900चा. ओके, इथे किती 5, 9 × 45 0. इथे किती 2, परत इथे किती 5. मग इथे किती असणार आहे, 2 असणार आहे. 2 नी कशाला गुणाकार केल्याच्या नंतर 9 येईल 4.5, म्हणजे 45 2 90. बरोबर, 4.5 गुणिले 2, हे म्हणजे 10, 1 त्याच्या काटाने 1 9.9 आलं. म्हणजे आपलं उत्तर येईल 4.